हाय गाईज अँड वेलकम बॅक टू माय चॅनल फॉलो माय. आत्ता मी आहे माझ्या गावी, ते म्हणजे कुठे तर राजापूर तालुक्यातील हातीवळे या गावात. आणि मी इथे का आलो आहे ते म्हणजे बाप्पासाठी, ज्याची प्रत्येकजण आतुरतेने वाट बघत असतो, तो म्हणजे आपला गणपती सण. आम्ही काल दुपारी 3 वाजता बसलो होतो आणि आज सकाळी 5:30 वाजता पोचलो. मुंबई गोवा हायवे म्हणजे ना काय बोलू, रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये रस्ते आहे, काही कळतच नव्हतं. बघा खड्डे होते ना की झोपच लागली नव्हती. त्यामुळे सकाळी घरी आल्या होती ना मस्त झोप काढली आणि उठून बघा फ्रेश होऊया तर बघतो तर काय सिलेंडरच संपला होता. मग बाजारात गेलो, तसाच नवीन सिलेंडर घेतला, आलो आणि आत्ता फ्रेश होऊन मस्त बसलो. असं एक आठवड्याची सुट्टी काढून आलो आहे, बट प्लॅन अजून काहीच नाही आहे. तर बघूया आता 7 दिवस कसे जात आहेत ते. गुड मॉर्निंग. नाही तर आजपासून गणपती बाप्पा मोरया. ज्या क्षणाची मी आणि तुम्ही सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो, तो क्षण फायनली आला आहे. आत्ता मी आलो राजापूरमध्ये गणपती बाप्पा घेण्यासाठी. चला मग जाऊया. गणपती बाप्पा अशा प्रकारे गाडीमध्ये प्रवेश होत आहे. गणपती बाप्पा मोरया. आज बाप्पांचं आगमन झालं आणि आत्ता सर्वांची सागवटी आरती होईल वाडीमध्ये.
आजच्या सर्वांच्या आता झालेल्या आहेत. आता जेवतो मस्त आणि झोपून जातो. आता आलो आहे मामाच्या गावी, ते म्हणजे तारगेत. आणि इथे आलो ना की खरोखर असं वाटतं की गावी आलो आहे, कारण मस्त कौगावी घरं आहेत आणि नेटवर्क तर काय खूप कमी ठिकाणीच आहे. चला मग मामाच्या गावी.